नमस्कार मित्रांनो, गडिडी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मी सोमडवे. आज आम्ही घोटणीवर फेरफटका मारायला जात आहोत. फक्त कंटाळा आला म्हणून आम्ही फेरफटका मारत होतो आणि जाम बीम असले तर ते बघू. असले तुम्हाला दाखवू कसे जाम असतात ते पण तुम्ही बघा. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. मित्रांनो, घोटणीवर आलो. आज रोशन आला व्हिडिओ कराय. हे खाली आलं काय रे? काय किरवीस होता का काय? मित्रांनो, दोघा लवकर येऊन किरवीस होत आहेत. हाय काय रे? जिगू पलटताय दगड किरवाय काय बघता. तीन 4 किरवी आहेत. 3 आहे. हवं एक दगडीची आहे. आंगड वर केलं. तू पकड रे. हे सोम पकड. हा शांत आहे, राहू दे. आंगड वर केलेले आहेत. थांब थांब, अरे हलू नको, मला चावला ना, तुला चावू म्हणून. हे खितला कुठे आहे? दगडीशी आहे. एक कुठे गेला? माप भेटलेली. एक पायाखाली आहे जिगूच्या. पिशवी नाही घेऊन जाणार, जाताना नेऊ ना. ते यामच टाकू मग. चाल बघा अंगडा सोड. सोम बारक्याला पकडा एवढा घाबरताय. घाबरता ना अंगडा. हा बघ किती काय करताय. चल ती पिशवी व्हावं तिच्यात टाक. पाणी कमी झाला पण टाकू. हे भाई ढवा तर मस्त झालाय. मग टाक. तिकडे जाऊन टाकायचा ना. हे त्यामुळे नको ठेवू इकडे. ते परत तुम्ही त्यालाच घेशो ना देवाला. ते पाण्यात डुबव. ह्याला पाण्यात सोडू काय बघूया. नको जालतो. ये बघू. बारका हात आहे ना सर्व. दोन मला चावलीत. कुठं 3 हातात आहे त्याच्या. हा चावलाय, हा पण चावलाय. खिशात ठेव. एक खिशात. संकेत बोलतो मला. नको असं घे ना. घे इजातच. अरे देवाला परत तुम्ही. अरे दुसरी अरे ही भेटली ती त्याने टाक. त्याच दगडी खालचा तू टाकलंच नाही गाठवर. पकडू नको थांब. टाकायचं पिशवीत. लवकर पवायचं आहे मला. टाक पिशवीत टाक. पवणार आहो. रोशन खेळताय किरव्याशी. टाक पिशवीत. टाक पिशवीत. बघू दाखव. 3-4 किरवी आहेत. सगळा साफ सपाट झालाय. मी पकडले. ती फुलं झाली जाम व. जाम आहे तो. अरे जाम व फुलं झाली बसा बोलतोय. जामचा झाड. माग पण असंच होतं ना. हा काय रे? एवढीशा गिरण चालू तुला. अरे नाही तो सुटला हातातून. रोशनला चावला किरवा. चावला नाही. पव आता. मी नाही पवायला. खोला या. पव ना खोल या. ये
आपल्याला खाल्लं येत नाही. पिंडीवर पाणी नाही. जा सोम. हा इकडं कुठं आला? पाणी थंड आहे काय रे? खोलच नाही आहे. मदिरा मधी उभारा. उभा तर आहे. मुतला. एवढा कमी झाला. संकेत ह्याला मध्ये घेऊन जा बघ किती आहे. लय खोल तिथं. जामला बघ असं सुलं आलेत बाहेर. खेचलान खेचलान. ए जुगू टाक. जिगो उडी टाक. पाणी थंड आहे. डुबला तर मी आता जा. रोशन जाताय बोलताय. उभा आहे. नाही डुबला तर रे. चायला तर मुद्दाम नाटक करशील. घर वर येतात कसा. हे सोहमच्या हाडका दिसतात. बॉडीगार्ड आहे बॉडीगार्ड. आयची खंड मला घ्या. हे टाक जुगू टाक. ए टाक. त्या इथे जा त्या दगडीच्या इथे जा. पान आहे तो. हा बघ इथं. गणपती सगळे लागतात पायाला खाली. हात? ए जा. हा बा इथं चाला बा. पाणी बघ किती खदून गेलं. या सोंब. मित्रांनो आता दगड्या उलटायला जाता. बघू का एखादी दोन भेटली तर. रोशन बोलते भाजून खाऊ त्यांना किरव्या ना. आता काय बघू. हे 4-5 फुटं कालवणाला न्यायची. 4 भेटली. ह्यावाला उलटी आहे संकेत. थांब तर आधी. पहिले इकडनं उलटू दे मग वरच्या उलटू. तू हाय? खोलली. हा बारकासा आहे. हाय अरे एवढीच आहे. तो तिथं पण बारक आहे. तो दाखव 7 किलो दाखव. 10 किलो. हा बघा 7 किलो. अरे बेडकी यायला पकडून होता. बेडकीला घेशील पिशवीत. तो चामटा तिथं चामटा आहे. 2 आहेत. इथे एक मोठा आहे. का मी इथे चामटा बघायला. कुठं आहे? हे चामटा बघा मित्रांनो. मित्रांनो चामट. अजून आहे ना काहीतरी नाव आहे. नाही जिगू खावटी. राजा राजा. हे बोलले ना. हो हो बरोबर. राजा किरवा. पहिली ही उलटायला होता. हिच्यावरती दगड होती. उलट ही खाली बघ रे इकडे बघ. मी बघतोय तू उलट. तो बघ गेला. नाही वाटत. हे कुठून आहे संकेत. ए थांब थांब थांब. पकड पकड तू. हाय बऱ्यापैकी आहे. हा बस झाला. एक किरवा भेटला. खोल रे खोल. गेला काहीतरी गेला. ए काहीतरी गेला. चामटा आहे. ए तिकडे गेला बघ. नाही माहिती आहे चामटा आहे ते. चामटा आहे.
हाय काय रे किरवा? हे सोम ह्या डवात गुड पवानी मारणी किरवा आण शोधून तुला मानीन. साप आहे हे साईट साप आहे तिथं. मार मिट्टी तेरा पिटी पिटी. दिवड आहे दिवड. संकेतला सांग बरोबर मारेल एक. दर एवढी ठेली झाले एवढी मारायची. एवढी ठेली पण नाही जिगू घेत. एवढा आलशी झालाय. मी हे करतो कान पुसता ना पवला पण नाही काय. स्वतःची काम पण नाही पवत. चला ए हा बघा शक्ती. मित्रांनो आता आम्ही घरात जातो. घरात गेला की क्रिकेट खेळणार. क्रिकेट खेळल्याच्या नंतर किरवी एवढी भेटली आहे ती भाजणार आणि खाणार आहोत. चला. मित्रांनो किरवी सोडतील. मित्रांनो तेच समजत नाही मेले जिथे तू मेले ते नाही समजा. ते धावतात निवा मला जाऊ लागतात. मित्रांनो किरवी भाजायला गवात घेता येत. नीट उपटत नाही रे यार. हा आलशा बघा मग ये ना उपड काल भाई. किरव्याची पिशवी पकडले वजन बघितले यार. हो तिकडे एक भाच्या काढताय गवत. भाच्याला काय येतं पहिला सोमला चिस्तवायचा भाच्या बोललो का. रोशननी लय काढला. दिप्याचं पत्र घालताना त्याला किती चिस्तवलेली. मी दिप्याला बोरे आणि हा संकेत. काढा लवकर. अरे हो भाई तू व्हिडिओ काढणार राहास आम्ही उपटणार आहोत गवात. तुमनी गवत लय काढला अर्धा रोशनचा घेतला नाही. मी घेतलो काय पण त्यांनी दिला. आणि तो तिकडे उपटताय गवात. त्यांनी मनाव घेतला. लय मनावर घेतला ना. त्याला आम्ही बोललो की खेकडी नाही देणार तसं मनावर घेतला ना. आता मी बोलला तर मीच पकडले मला जरा अंकित त्या खरात. काट के रखते का साले. जिगुनी वरण आणला नाही डोक्यावर घेऊन. तिला गव्हात उकळताची वरण लागते. आता सगुना झाली ती. मित्रांनो आम्ही आलेलो आहे आमच्या गावी. तर आता किरवी बिरवी तोडतात गवत बिवत आणलेलं आहे ते हे बघा. तर आता हे किरवी मोठे आहेत बघा. ते आता पेटव संकेत काय तर दे गवत डायरेक्ट पेटवून मी. मित्रांनो आता किरवी भाजतो. तर आता बघा जिगो पेटवणार आहे. एक काडी का कमाल. बघा मित्रांनो एक काडी बसली एक किती काळची गेला. जादू असते बाबू ती कमाल ना. माहित मग सगळा तुझ्या अगोदरपासून शिकून झाला आहे नाही एक काळी राहिले. दे. पटापट पटपण झाला ना भिजला पटापट हातात घ्या. तुम्हाला आता भाजून झाल्यावर दाखवतो. मित्रांनो एवढी किरवी मित्रांनो एवढी सारी किरवी मिळलेली होती आणि तेवढी आम्ही करपवून म्हणजे भाजली आणि ती खाणार आहोत. आम्ही एवढीच जण होतो. ही चिंटर पिंटर आता आली सगळी.